नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. स्वागत आहे आणि सॉरी आज उशीर झाला आहे लाईव्हला, कारण जराशी बाहेर गेलेली, त्यामुळे वेळ लागला मला. पटापट सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. प्लीज कमेंट करा, जॉईन व्हा. हाय सुरेश दादा, हाय सिस्टर म्हणते. सुरेश दादा स्वागत आहे. गुरुनाथ दादा आणि सुरेश दादा एकदम आलेत. वा वा वा. गुरुनाथ दादा म्हणतात नंबर 1 लाईक डन. थँक्यू. नमस्कार ताई. सुरेश दादा म्हणतात कुंभार, ताई कुंभार. सुरेश दादा नमस्कार. कसे आहात, जेवलात का? जय गोरोबा काका. तुमच्याकडे काल पुण्यतिथी सेलिब्रेट केली का? गुरुनाथ दादा आलो आहे का तुम्ही? हो हो, गुरुनाथ दादा आलेत बघा. सुरेश दादा किंवा गुरुनाथ दादा दोघी एकमेकांना विचारत असतात. पटापट कमेंट करा सगळ्यांनी. गुरुनाथ दादा आलं आहे. सुरेश दादा म्हणते नमस्कार. हाय चिन्मय, मी थोड्या वेळाने येतो मॅडम. ओके. गुरुनाथ दादा म्हणते हो ताई. आमच्याकडे पण खूप छान साजरी केलेली. माझ्या माहेरी पण खूप छान साजरी केलेली, सेलिब्रेट केलेली. पटापट जॉईन व्हा मंडळी. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. माझ्या स्वप्नातलं यो माझं कोकण गाव, म्हणता माका सोडून नको जा. माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव, म्हणता माका सोडून नको. आज प्रश्न आहे का नाही बघू. थोडा वेळ घ्यायचे, थोडा वेळ गप्पा मारूया. गुरुनाथ दादा आळंदीचे महाराज होते कीर्तनकर. ओके. वा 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 वा, खूप छान. मस्त ना, कीर्तन ऐकायला खूप भारी वाटतं. पटापट कमेंट करा मंडळी. आज जॉईन होत नाहीये, टायमिंग चुकला म्हणून. गालावर खळी डोळ्यात धुंदी वाट पाहते, काही इशाऱ्याची जाऊ नको दूर तू, अशी ही चाल तुरु तुरु. सुरेश दादा म्हणतायत नमस्कार. गुरुनाथ दादा म्हणते सुरेश दादांना नमस्कार. सुरेश दादा मध्ये भारताचे उपराष्ट्रपती कोण आहे 2026? सांगा, कोणाला येते का आन्सर? गुरुनाथ दादांनी विचारलंय. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? गुरुनाथ दादा नमस्कार. गुरुनाथ दादा म्हणते रामनाथ कोविंद. इश्कोलमध्ये पसंती क्रमांक 2 दर्शवली आहे. थँक्यू. आणि सुरेश दादा, गुरुनाथ दादा, माझा लॉंग व्हिडिओ मी टाकला आहे, प्लीज जाऊन नक्की पहा आणि एक छान अशी कमेंट करा. गुरुनाथ दादा आणि सुरेश दादा दोघांनाही सांगते की माझा लॉंग व्हिडिओमध्ये जाऊन, व्हिडिओ सेक्शनमध्ये शॉर्ट व्हिडिओ असतात ना, तिथे व्हिडिओमध्ये जाऊन लॉंग व्हिडिओ टाकलाय मी, तो नक्की पहा आणि एक कमेंट नक्की करा. नमस्कार शिवाजी दादा नमस्कार. आज पहिले मॅडम केले. ओके. ट्रोल करणारे येत राहतील, पण उत्तर देणारी प्रीती अजून स्ट्रॉंग होत राहील. येस भावा, येस. प्रीती कधीच खचणार नाही.
कमेंट्स केले मी. येस येस इश्कॉललो मी वाचली तुझी कमेंट आणि रिप्लाय पण केलाय. संदेश कदम म्हणताय जय भीम ताई. संदेश दादा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. कुठून आहात संदेश दादा तुम्ही? प्लीज लाईक करा चॅनलला आणि प्लीज माझा व्हिडिओ आहे तो सर्वांनी जाऊन पहा. संदेश दादा विरारवरून बोलताय का? स्वागत आहे. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी पटापट कमेंट करा सर्वांनी. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. प्लीज लाईक करा चॅनलला, जॉईन व्हा. गुरुनाथ दादा म्हणताय नंतर बघतो व्हिडिओ ताई. ओके गुरुनाथ दादा, नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. एखादी छान छोटीशी कमेंट नक्की करा. आज जेवण काय बनवलं ताई आहे ताई? मी येतोय जेवण करायला, येऊ का? आणि गुरुनाथ दादा हो सुरेश दादा, आज शेवगा बटाट्याची आमटी बनवली आहे, भात आणि चपात्या नाही खात, कंटाळा येतो, सकाळच्या खातो त्यामुळे. चला मंडळी, आपण आता प्रश्न थोडेसे स्टार्ट करू. अंधेरी राह मर सुनसान राह पर समुद्र प्लस संस्कृती प्लस साहस. तारकर्लीचे स्वच्छ पाणी आणि मालवणची चव. सिंधुदुर्ग जिथे समुद्रही स्वर्ग वाटतो. मस्त. गरमी आहे का ताई? संदेश दादा मी जम्मूला राहते, मिस्टर इकडे असल्यामुळे. सो इकडे जरा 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 हलकी हलकी गरमी सुरू झाली आहे, पण मध्ये मध्ये पाऊस पण पडतो. जालिंदर आंटी म्हणतात हाय. हाय जालिंदर आंटी, कहाँ से हो? ओटी, जलिंदर ओटी. प्रश्न घालू का? इट्स मी. हाय इट्स मी. स्वागत आहे प्रशांत दादा. गुड इव्हनिंग. गुरुनाथ दादा म्हणताय लाईक करा फटाफट, मी एक नंबर के लिए. पटकन लाईक करा मंडळी. इश्कॉलाला म्हणते इतिहास, निसर्ग, रायगड छत्रपतींचा गड, समुद्र किनारे आणि किल्ल्यांची शान. जिथे इतिहास बोलतो आणि निसर्ग असतो तो आमचा रायगड. वाव, मला रायगड पण बघायचं आहे. इट्स मी. हॅलो, स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय तुम्ही? प्रशांत दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक करा सगळ्यांनी. जालिंदर प्लीज लाईक करा चॅनलला. प्रश्न विचारू का? प्रश्न स्टार्ट करायचे का? साताऱ्यावरून बोलताय का? फौजींचा जिल्हा ना तुमचा. सुरेश दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट, श्री स्वामी समर्थ. जनार्दन कांबळे म्हणतायत हो. नमस्कार जनार्दन दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्लीज लाईक करा जनार्दन दादा, प्लीज लाईक करा. चला मग घालूया प्रश्न. इश्कॉलालो म्हणतोय आंबा समुद्र शांतता, आपूस आंब्याची गोडी आणि गणपतीपुळेची भक्ती. रत्नागिरी म्हणजे निसर्गाचा गोड स्पर्श. बरं का मंडळी? वाव इश्कॉलालो, तुझ्या डोक्यात खूप छान छान असतं, मस्त बोलतोस तू. गुरुनाथ दादा म्हणताय सुरेश दादा मडकी बनवता का? सुरेश दादा बनवतात. सुरेश दादा काय माहिती बनवतात काय. जनार्दन दादा म्हणतात नमस्कार नमस्कार. चला मी प्रश्न विचारते. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली?
भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाद्वये निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली? जनार्दन दादा 324. व्हेरी गुड, मस्त, खूप छान. इट्स मी म्हणते हो, सगळ्यात जास्त फौजी आमच्या सातारा जिल्ह्यात आहे. हो दादा, मला माहिती आहे, म्हणूनच म्हटलं फौजींचा जिल्हा. सागर वाघ 324 म्हणतात. व्हेरी गुड, खूप छान आन्सर. परी प्लीज लाईक करा. जनार्दन, तुम्ही स्पर्धा परीक्षा करता का? नाही दादा, अजून मी काही करत नाहीये, पण अभ्यासाची तयारी चालू आहे. बघू, कुठली तरी एक परीक्षा द्यावी, अनुभव घ्यावा. यश मिळणं न मिळणं हे पुढची गोष्ट, पण ट्राय तर करावं कुठल्या ह्याच्यात तरी. सुरेश दादा म्हणतायत बनवतो. ओके, सुरेश दादा पण बनवतात. वा वा वा. इट्स मी. भारत माता की जय. जय हिंदुस्तान जिंदाबाद. जनार्दन दादा म्हणतात गुड. ईश्वला म्हणते स्वप्नांची नगरी, मेहनतीची ओळख, मुंबई जिथं स्वप्न उघडतात आणि उडतात, स्वप्न उडतात आणि मेहनत त्यांना पंख देते. वा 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 वा. विजय दादा म्हणतात लाईक नंबर स्वर्गापेक्षा लाईक नंबर 8 स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. हाय जम्मू कोकण गर्ल ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. थँक्यू दादा, थँक्यू. श्री स्वामी समर्थ. सागर दादा म्हणतात केंद्रीय निवडक आयोग. विघ्नेश माने म्हणतात MPSC द्या मॅडम. हो दादा, अभ्यास झाला तर नक्कीच देईल, अभ्यास झाला तर नक्कीच देईल. विघ्नेश दादा, कुठून आहात तुम्ही? सुरेश दादा मध्ये गुरुनाथ दादा, तुमचं इंस्टाग्राम आहे का? ताई, भारताचा भूगोलवरचे प्रश्न घ्या ना. भूगोलवरचे पाहिजे का? उद्या घेते दादा, उद्या पूर्ण भारताचा भूगोलवर. कोकण, अरे वा. विघ्नेश, तू कोकणातला आहेस वय? मी पण कोकणातलीच आहे की. मी पण कोकणातला असे. मालवणी येता की नाही? मालवणी येता की नाही भावा? निलेश दादा काय म्हणतोय? इलय इलय. नमस्कार ताई, नमस्कार मंडळी. हॅलो इश्कॉल, हॅलो. गुरुनाथ दादा म्हणताय इंस्टाग्राम नाही सुरेश दादा. प्रशांत दादा म्हणताय हो ताई. ओके, चला पटकन सगळ्यांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक पण करून टाका. सुरेश दादा, सोलापूर की अक्कलकोट? पुढचा प्रश्न. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ 1882 मध्ये कोणी लिहिला? व्हेरी गुड जनार्दन दादा, तुम्ही खूप भारी, तुमचा पण चांगला अभ्यास आहे की हो. परी परी परी, बरोबर आहे जनार्दन दादा. मंथान जोशी म्हणताय मी एक मंदिर हूँ, आप उसकी मूर्त हो, भगवान कसम आप बहुत खूबसूरत हो. थँक्यू, थँक्यू मन्नत जोशी. प्लीज लाईक करा चॅनलला यार, लाईक वाढू दे. हे नाही तिकडनं आणली. लाईक करा पटकन. गुलाबी केला. हाय दीदी, गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग. कसे आहेस भावा? दीदी सांग, दीदी सांग. माझी टिप्पणी निसटली. अरे कुठे गेली टिप्पणी? ओके ओके. मुंबईची स्वप्ने, ठाण्याचा निसर्ग, रायगडचा इतिहास, रत्नागिरीची गोडी, सिंधुदुर्गाचा दर्या आणि पालघरची संस्कृती. हाच आपला कोकण, हाच आपला अभिमान. सुंदर. निलेश दादा म्हणते ताई ट्रोलिंगचा व्हिडिओ खूप छान आवडला. थँक्यू निलेश दादा. जे ट्रोलिंगसाठी लाईव्हवर म्हणा किंवा सोशल मीडियावर कुठे ट्रोलिंग केलं जातं, एखाद्याला वाईट बोललं जातं, त्यावर मी तो व्हिडिओ बनवला आहे. प्रशांत दादा, इश्कॉला लव आणि निलेश दादा यांनी तर पाहिलाच आहे. राजकुमार दादांनी पण पाहिलं आहे, पण बाकीच्यांनी जर नाही पाहिलं नसेल तर प्लीज जाऊन कोकणची प्रीती आहे या चॅनलवर जाऊन पहा. नुकताच आजचा व्हिडिओ आहे लेटेस्ट, सगळ्यांनी पहा.
आणि तुमचं जर कोणतरी मैत्रीण वगैरे यूट्यूब करत असेल तर त्यांना नक्की पाठवा. विघ्नेश दादा म्हणतायत ताराबाई शिंदे, बरोबर आहे. रोहित म्हणतायत प्रशासनात भ्रष्टाचार आहे का, यावर उत्तर काय द्याल? याचं उत्तर काय असायला पाहिजे, तुमचं काय मत काय? प्रशासनात भ्रष्टाचार आहे का? भ्रष्टाचार आहे, पण तो का होतोय? तो आपल्यामुळे का माहिती आहे? कारण आपण जे वोटिंग करतो ते या अशा माणसांना करा की तो माणूस तुमची स्वप्न किंवा तुमची अडचण निस्तरायला सक्षम असेल, तर त्याला तुम्ही वोट करायला पाहिजे. इथं काय करतो आपण? आज निवडणूक आहे ना, मग आपल्या दारावर सगळे येणार आहेत. हां, तुला वोट घालतोय, याच्याकडनं पण पैसे घ्यायचे. तुला वोट घालतो, त्याच्याकडे पण पैसे घ्यायचे. अरे का यांना घालायचंच नाही? मग माझं तर तेच म्हणणं आहे. याला कुठे नाही कुठे आपण पण जबाबदार आहोत. मुलांकडनं एवढ्याशी ह्याच्या ट्युशनची फी आपण भरतो. मुलांना शाळेमध्ये 50-50, 60-60, 70-70 हजार रुपये भरतो. प्लस आपल्याला ते पैसे तिकडे भरून इकडे ट्युशनला पण पाठवावं लागतंय. मग काय ह्याचा उपयोग आहे? मग तिकडे पण भरा, इकडे पण भरा, सगळ्यासाठी भरा. अरे बोलायला गेलं तर खूप आहे. वैभव दादा ताई तुझ्या चष्माचा नंबर काय आहे? विसरली मी माझ्या चष्म्याचा नंबर, पण मला वाटतं वाढला आता चष्म्याचा नंबर. प्रशांत दादा म्हणतात खूप छान. गुलाबी केलं म्हणते काय आहे क्वेश्चन, सांगते मी. रोहित दादा वैभव दादा गर्लफ्रेंड कशी बनवायची ताई, हे मला काय माहिती नाही. जनार्दन दादांचा मेसेज कुठे गेला? हो म्हणतायत. गुरुनाथ दादा म्हणतात सुरेश दादा गेले का? हो वाटतं गेले. विघ्नेश दादा म्हणतात डोंट डिस्टर्ब करते. कोण डिस्टर्ब करताय मॅम? काय काय प्रश्न विचारताय. एकदम बरोबर ताई. प्रशासनात भ्रष्टाचारासाठी कुठेतरी आपण पण जबाबदार आहोत. नक्कीच आपण पण जबाबदार आहोत. आपण त्यांना सूट देतोय म्हणून ते सुटले आहेत ना. बैजू भैया गो माझ्या खय गायब होत हल्ली. हे कोण हा बैजू भैया बाई? रोहित दादा तुम्ही काय करता? रोहित दादा म्हणताय ताई तुम्ही काय करता? मी हाऊसवाईफ आहे. माझं एक चॅनल आहे यूट्यूबचं आणि एक अशाच म्हणजे एक परीक्षा बाबा कुठली तरी देऊया म्हणून थोडासा अभ्यास लाईव्हवर पण घेते की जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांना काहीतरी आपल्यामुळे थोडंसं का होईना, जास्त नाही होणार माझ्यामुळे कोणाचा फायदा, पण 1% तर होऊ शकतो ना, तोच प्रयत्न आहे. आणि माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पण पहा सगळ्यांनी. ज्यांना आपण निवडून देतो त्यांनी आपल्याला लुटले तर मग नंतर मग बोंबाबोंब करून कसे चालेल ना. बरोबर आहेत निलेश दादा. इथं पुढचा प्रश्न इट्स मी म्हणते इलो गेलो तुका माका खय गेलो. येस. प्लीज लाईक करा सर्वांनी. इश्कवाला म्हणजे फक्त बघू नका, कमेंट्स करा, लाईक करा. आजची लाईव्ह फुल धमाल असणार आहे. ज्ञान पण वाढणार आहे, मजा पण येणार आहे. मग काय वाट काय बघताय? प्लीज लाईक करा की लवकर लाईक करा आणि चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. कारण जर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक नाही केला तर तुम्हाला नोटिफिकेशन जाणार नाही. गो चष्मा भारी लावलास गो. होय रे, ये प्रीती ऑगस्ट आला है. पुढचा प्रश्न आहे भारतात नियोजन आयोगाची जागा कोणत्या संस्थेने घेतली आहे?
भारतात नियोजन आयोगाची जागा कोणत्या संस्थेने घेतली आहे? कमेंट करा. ऑप्शन सांगायचे का? ऑप्शन सांगायचे का? ऑप्शन सांगू का? ला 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 ना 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 ना. हळू बोल गो. आराडतच घे का? हेडफोन लावले मी, कान फुटतले माझे. आधी तो फॅन कमी कर. अरे कूलर लावलंय समोर, कूलर असा त्यामुळे त्याचा आवाज येता. फॅन कमी कर काय. मी जर ना एवढा जास्त बोलले आणि मग हवा नसा तर माझे कान लाल होतले होते. कानात ना आवाज येतो. निलेश दादा हो ताई, ऑप्शन सांग. ओके, ऑप्शन पण सांगते. राजकुमार दादा म्हणते नीती आयोग. व्हेरी गुड राजकुमार दादा, 1 पॉइंट. निलेश दादा आज सगळे बॅक बेंचर आहोत. बघू तेच, त्यामुळे ऑप्शन पाहिजे ना तुम्हाला ठोकायला. दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मी हळू बोलते नाहीतर बैजू भैयाच्या कानात पडते फाटले. रामकृष्ण हरी ताई म्हणतायत. रामकृष्ण हरी दादा कसे आहात तुम्ही? निलेश दादा म्हणते मस्त राज दादा. पुढचा प्रश्न आहे, आत्मीय सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? मला तर बैजू भैयाच्या बोलण्याने हसायला येतं. आत्मीय सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? ए स्वामी दयानंद सरस्वती, बी राजाराम मोहन रॉय, सी केशवचंद्र सेन, डी देवेंद्रनाथ टागोर. ABCD लिहा हा. फक्त त्याच्यावर केदय आवाज करता तो. फटकी त्याच्यावर केद्यान आवाज करतो. अरे असंही खयलो पहिलो सांगतो तू पहिलं असंही खयलो तो सांग माका. माका वाटतं तू कुडाळ मालवणातलो असतलच वाटतं. ह्या मात्र नक्की है ना, तू कुडाळ मालवणातलो खयलो तरी असंय बाबा. खयलो असे पटकन सांग. दत्तात्रय दादा म्हणतात मी मजेत ताई. ओके दादा, 1 नंबर टीचर मॅडम. चष्मा पण आहे, सो म्हटलं टीचर होऊनच जाऊया. निलेश दादा म्हणतात देवा काय हा प्रश्न. राजकुमार दादा म्हणतात सी राजाराम मोहन रॉय. व्हेरी गुड राजकुमार दादा, 1 पॉइंट. आमचो कोकण ताई नमस्कार. रोहिदास शिंदे म्हणतात नमस्कार. रोहिदास दादा स्वागत असा तुमचा. दत्तात्रय दादा हसतायत. राजकुमार दादा म्हणतात राजाराम मोहन रॉय. व्हेरी गुड दादा. हाय सुप्रिया दीदी, गुड इवनिंग टीचर मैडम. सुप्रिया बेटी इतनी देर क्यों लगाई? 23 मिनट्स हो गए स्कूल भर के, अभी तक तुम नहीं आई. कहाँ गई थी? चॉकलेट खाने. राजेश चंदोळे म्हणतात नमस्ते ताई. नमस्ते राजेश दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. सुप्रिया दीदी बोल रही है कितना पढ़ाई करती हो? बहुत पढ़ाई करती हूँ अभी मैं टीचर बन गई हूँ. बैजू भाई अगो मी दोडा मारतो. हा सांगितलेलं आहे ना, ह्याच पट्ट्यातलं असं. काय करतोय रे तू? का पहिल्यांदाच इलंय माझ्या लाईव्हवर? हा वैभव दादा म्हणते ताई तू सांगितलं नाहीस गर्लफ्रेंड कशी बनवायची. उद्या सांगते हा गर्लफ्रेंड कशी बनवायची. गुगल सर्च करून सांगते की टिप्स. ओके. दीपक वैद्य म्हणतात दीदी कुठे आहेस तू? मी आहे जम्मूला. दीपक दादा तुम्ही कुठून आहात? निलेश दादा म्हणते माका तर बैजू वेंगुर्ल्याचं वाटतं. हा भाषा म्हणजे त्याच पट्ट्याची अरे कुडाच्या पुढची. सुप्रिया दीदी मैडम जी मैं खाना बना रही थी. ओके खाना बना रही थी. इधर मेरे घर में खाना मिल जाता लाइव पे, आ जाना था. हे काय नाव आहे? चदीप म्हणताय 69 लेन. काय आहे 69 लेन?
पुढचा प्रश्न घालते मी. पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने मिळाला? पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीने मिळाला? ए 42वी घटना दुरुस्ती, बी 44वी घटना दुरुस्ती, सी 73वी घटना दुरुस्ती, डी 86वी घटना दुरुस्ती. अनिल सातपुते म्हणत, ताई तुम्ही कुठून बोलता? मी अलिबागवरून बोलतोय. अनिल दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीती. प्लीज लाईक करा चॅनलला आणि नक्की सपोर्ट करा जॉईन होऊन. आपलं रोज लाईव्ह असतं 7:15 वाजता. आज जरा उशिरा झालं, सो 7:15 वाजता आणि दुपारचे 1:15 वाजता. सुप्रिया दीदी होते, मुझे मत डांटो मॅडम, मम्मी मॅमने मुझे डांटा. राजेश दादा, ताई तुमचं घो काय करता? माझं घो जे तुम्ही नाही सगळे करणार ना, तो माझं घो करता, देशाचं संरक्षण करता. तुमच्यापैकी किती जण करतात? समजला? माझं घो लाखात आहे का? सुप्रिया दीदी म्हणते, मुझे डर लग रहा है मैडम, चुप बैठो अभी, पढ़ाई करो. वैभव दादा म्हणते, मला असं वाटतं की मी सिंगलच बनणार. असू द्या, मी उद्यापर्यंत वाट पाहणार. ओके, उद्या नक्की ये लाईव्हला. आता तोपर्यंत लाईक कर चॅनलला आणि जॉईन हो. सुप्रिया दीदी, हां मैं प्रसाद भाई से शिकायत कर दूंगी, ये मैडम डांटती है मुझे बहुत, उनको भी पढ़ाई के लिए बैठाऊंगी, अभी आने दो. स्नेहल ताई हाय, काय आहे खायला? स्नेहल ताई पेस्ट्री आहे, पाहिजे? राजकुमार दादा म्हणतात 73. बरोबर आहे राजकुमार दादा, व्हेरी गुड व्हेरी गुड. राजकुमार दादा 9 पॉइंट. बैजू भैया, नाही गो येतय मी, फक्त ह्या अकाउंट जरा वेगळा असा ता प्रकरण तुका मगे सांगतय. ये आंबे खाऊ, पाठवून दी मरे आंबे. असे काय आंबे पाठवून दी ना, मग आंबे होय रे. जम्मू क्रमांक आंबे नाही गावनत. स्नेहल ताई म्हणताय 13 नंबर लाईक डन. थँक्यू स्नेहल ताई. जेवण बनवलात? राजकुमार दादा म्हणताय सी. व्हेरी गुड राजकुमार दादा, व्हेरी गुड. आन्सर इज राईट. निलेश दादा म्हणताय माझे इतिहास नागरिकशास्त्र खूप वीक होते, आजचा पेपर तर खूपच कठीण आहे माझ्यासाठी. ओके निलेश दादा, प्रश्नांची उत्तरं लक्षात ठेव फक्त. हाय सेंटा, वेर आर यू? कुठं पळताय? सेंटा कुठून आहात तुम्ही? बैजू भैया, मेलस तिया हल्ली माका खय दिसाकच नाही लाईव तुझी. अरे मेल्या मेराक नाही, हयच असय जम्मूतच. सेंटा. एम राहुल, साष्टांग नमस्कार टीचर. तथाच तू सदा खुश रहो. प्लीज लाईक कर, प्लीज लाईक करा मंडळी, पटकन लाईक करा. 20 लाईक्स होऊन जाऊ दे, पटकन पटकन 20 लाईक्स होऊन जाऊ दे. हाय शुभम गवस. इथून पळायचं, समजलं ना? तुझं नाव गवस फवस काय ते असू दे, इथून पळायचं, फालतू बोलायचं नाही, इथून कल्टी मारायची. निघ पटकन, उडी मार जा बावडेत जाऊन. काय फालतू मेलो डोक्या खाता. एमराउल म्हणते टीचर आज रात्रशाळा आहे का? एमराउल म्हणते आज रात्रशाळा आहे का? नाही नाही, आता थोड्या वेळानंतर जाणार. SSBK म्हणतायत. SSBK लॅपटॉप. एम राहुल मध्ये आलो टीचर, व्हेरी गुड. जनार्दन दादा म्हणतायत आलो. बैजूबाई म्हणतायत काय पण सांगा नको, तडे पण केसर आंबे गावतत, नाहीतर ते तडेचे माका स्ट्रॉबेरी पाठव, मी तुका आंबे पाठवते. चालात. अरे ते कालच 4-5 आंबे आणले शी, काय खाऊच्या लायकीचे नाही. अमित शिरोते म्हणतात जय श्री महाराष्ट्र, जय श्रीराम महाराष्ट्र. अमित दादा स्वागत आहे. राजकुमार दादा म्हणते ब्लॉक करा.
नाही तो मला परत कमेंट करणार, हिम्मत नाहीये त्याची. निलेश दादा म्हणते होय होय पण बसाट पडो माका आवडतच नाही ता नागरिकशास्त्र. होय काय? एमरावल मध्ये काय झालं टीचर, रागात दिसतोय. अरे हेंका वाटतं की हे सर मी एवी असं बसलंय, समजलं ना. हेंका उभे सोलू होय धरून. जनार्दन दादा म्हणते क्वेश्चन चालू करा. ओके पुढचा क्वेश्चन घेते. लायकी नसलेल्या माणसांनी माझ्या लाईव्हला यायचं नाही, इथून पळायचं, कल्टी मारायची, बघून लाईव्ह पण थांबायचं नाही, समजलं ना. जे चांगली माणसं तर आहेत ना तीच मला कमेंट करणार आहेत, फालतू माणसांना इथं जागा नाही कोकणच्या प्रीतियाच्या लाईव्हला. बरोबर ना बैजू भैया. पुढचा प्रश्न आहे, जागतिक बँक चे मुख्यालय, वर्ल्ड बँक चे मुख्यालय कुठे आहे? हाय कांता निकम, सपना, अमृता, संध्या. कसे पाठव, इंस्टावर टाकते, तुका ॲड्रेस पाठवशीत माका? अरे नाही होचे रे, मी येतले पुढच्या महिन्यात. एमरावल मध्ये टीचर मी अभ्यास करून आलो आज. ओके व्हेरी गुड. वॉशिंग्टन, अरे वा आन्सर व्हेरी नाईस. वॉशिंग्टन, SSB 1 पॉइंट. निलेश दादा ताई आजचा व्हिडिओ आठवतोय ना, प्लीज लाईव्ह खराब करूया नको, मी पण कंट्रोल करतोय. मी माझा लाईव्ह खराब करूक देऊचेच नाही दादा, समजलं ना. मी माझा लाईव्ह खराब करूक देऊचेच नाही. बघ तो कसो गायब झालोय, एका आवाजात गायब झालो. माका ते का हाईड करूची पण गरज लागली नाही, किंवा टाइम आउट देऊची पण गरज लागली नाही, पळालो. हे का म्हणतात कोकणच्या प्रीतियाचा लाईव्ह. जनार्दन दादा म्हणतात WDC SSB के बाबू भैया नाम है मेरा, बाबू भैया. अभी बाबू भैया आ गया क्या? राजकुमार दादा म्हणताय माहित नाही ताई. ओके. महाराष्ट्रातील सर्वात जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी या दोन्ही संस्थांची मुख्यालये अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन इथे आहे. ओके. बैजूबाई म्हणते सोड गो, असले पिसाळलेले कुत्रे मरतच असतात, लक्ष नाही द्यायचा, सरळ ब्लॉक मारायची आणि म्हणायचं अरे माका ब्लॉक करूची गरजच नाही, समजलं ना. माझे फक्त डोळेच त्यांच्यासाठी पुरे असत. MPSC टॉपर जपान, वा. SSB के. पुढचा प्रश्न घालतोय, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता आहे? A गडचिरोली, B नंदुरबार, C जालना, D हिंगोली. सांगा कमेंट करा पटकन. नंदुरबार, व्हेरी गुड. SSB के. अजून कोणाला आन्सर येतोय? राजकुमार दादा म्हणताय C. बैजूबाई म्हणताय नक्की येतलंय काय नेक्स्ट महिन्यात? होय रे, नेक्स्ट महिन्यात लास्टला. आंबे देशीत मा, मी तुका माका इंस्टाग्रामवर फॉलो कर. बैजू भैया इंस्टाग्रामवर फॉलो कर. इंस्टाग्राम माझा या चॅनलच्या लिंकमध्ये असा, जाऊन माका कमेंट कर, मेसेज कर. निलेश दादा ताई नवीन वॅक्सिन काढल्यानी हा ताई कुठे गेला? अरे कुठे आण ताई, नवीन वॅक्सिन काढल्यान हा अशांसाठी व्हिडिओ बघा आजचा नक्की. हा, आणि जे हे असे ट्रोल करतात त्यांच्यासाठी मी एक व्हिडिओ काढलाय, बघा सगळ्यांनी. बैजूबाई या माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघ. ओके. अमित दादा म्हणतात नंदुरबार, राजकुमार दादा म्हणतात नंदुरबार, जनार्दन दादा म्हणतात नंदुरबार, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? A पंतप्रधान, B उपराष्ट्रपती, C राष्ट्रपती, D लोकसभा सभापती. SSB के म्हणताय राष्ट्रपती. वा, व्हेरी गुड. निलेश दादा म्हणतोय राष्ट्रपती. बैजूबाई होय होय करतोय मी, तुका
च्या 1 महिन्यापासून फॉलो कोकण कला दर्शन नाव असा माझ्या अकाउंटचा. अरे मेसेज तरी कर, माका कसं समजतला. श्यामान बसो माझ्या अजय म्हणजे काय. राष्ट्रपती अमित दादा म्हणते राष्ट्रपती बाबूराव गणपत आपटे. काय हे नाव तुमचं बाबूराव. पुढचं रेपो रेट खालीलपैकी कोण ठरवते. रेपो रेट खालीलपैकी कोण ठरवते कमेंट करून सांगा. केंद्र सरकार, BSBI, C RBI, D अर्थ मंत्रालय. SSBK म्हणतात RBI. बरोबर, व्हेरी गुड. रेपो रेट कोण ठरवतं. RBI. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल गव्हर्नर कोण होते सांगा. ऑप्शन ई माझो पंजो. निलेश दादा म्हणतो सी. SBK म्हणते सी राजगोपालचारी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, हुशार आहे. टाटा. अरे टाटा नाही रे दादा, निलेश दादा, टाटा नाही, राजगोपाल चारी. रयतवारी पद्धत भारतात कोणी सुरू केली. रयतवारी पद्धत भारतात कोणी सुरू केली. ऑप्शन लॉर्ड कॉर्नवॉलिस, बी थॉमस मन्नो, सी लॉर्ड डलहौसी, डी वॉरेन हेस्टिंग्स. लॉर्ड कॉर्नवॉलिस. नाही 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 नाही. ऑप्शन ई माझा कोकण. बैजू भैया थॉमस मंत्रो. व्हेरी गुड. SSBK. राजकुमार दादा बरोबर आहे. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न. मानवी डोळ्यात कोणत्या भागांमुळे रंग ओळखता येतात. मानवी डोळ्यातील कोणत्या भागांमुळे रंग ओळखता येतात. शिरा पडो. अगो ताई जातय आता, टाटा बोलत होते. बाय बाय निलेश दादा. माका वाटलं काही टाटा उत्तर देत. शंकुपेशी. व्हेरी गुड SSBK. पुढचा प्रश्न. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा पटकन. धनविधेयक सर्वप्रथम म्हणजे मनी बिल सर्वप्रथम कोणत्या सभागृहात मांडले जाते. बाय निलेश दादा. चल बाय. बोला या नंतर इंस्टावर हाय टाकते तुका. ओके बैजू भैया. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. लाईक करने का, लाईक करने का, लाईक करने का, लाईक करने का. भेटू पुन्हा. हो निलेश दादा भेटू पुन्हा. SSBK म्हणताय लोकसभा. जनार्दन दादा म्हणताय लोकसभा. SSBK म्हणताय लोकसभा. राजकुमार दादा म्हणतायत लोकसभा. तर इथं जनार्दन दादानी 1 पॉइंट. व्हेरी गुड. आधुनिक भारताचे जनक कोणास संबोधले जाते. आधुनिक भारताचे जनक कोणास संबोधले जाते. ए महात्मा गांधी, बी बाळ गंगाधर टिळक, सी राजाराम मोहन रॉय, डी ज्योतिराव फुले. राजाराम मोहन रॉय. व्हेरी गुड जनार्दन दादा, व्हेरी गुड. राजकुमार दादा म्हणतात सी. व्हेरी गुड राजकुमार दादा. मी मालवणीच बोल गो
त्या भाषेत जी मजा असा ती इतर खयच्याच नाय. विचार तुझ्या यूट्यूब फॅमिली. हा, ह्या मात्र खरा असा रे, पण सगळ्यांकाच पूर्ण शब्द कळत नाही ना. मग जी माणसं येतात त्यांच्याशी मी बोलतोय. आता बाकीच्यांका नाही कळणार ना, मग थोडंसं आपण काही ऍडजस्ट करूचाच लागतं ना रे. आपणाक तर सगळ्यांकाच आपल्या भाषेवर प्रेम असा. आणि माझी आपली मालवणी भाषा आ हा हा हा. आम्ही घरात मालवणी बोलतो, माझी पोरं पण मालवणी बोलतात. विचार करते. मॅडम पुढचा प्रश्न घ्या. ओके. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त तालुके आहेत? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त तालुके आहेत? आदित्य म्हणते आमच्या सौभाग्यवती लवकर घरी गेलो नाही तर खूप मारतील. त्यांना विचारून आलो आहे मी. बायको मला खेळायला जाऊ देत नाही ना. ओके. मग बायकोचं ऐकायचं असतं. बायकोचं ऐकायचं असतं. SSBK म्हणतात यवतमाळ नांदेड. ओके. SSBKने आन्सर बरोबर दिला आहे. व्हेरी गुड. यवतमाळ आणि नांदेड हे सगळ्यात महाराष्ट्रातील सर्वात जास्त तालुके असणारे जिल्हे आहेत. आदित्य दादा अहमदनगर, आजचे अहिल्यानगर नाही. राजकुमार दादा म्हणते यवतमाळ. वैभव दादा म्हणते हाय, मला पण MPSC करायची आहे. वैभव दादा नक्की कर आणि होशील, तुला नक्कीच यश मिळेल. माझं रोज लाईव्ह असतं प्रश्न घेऊन, तर नक्की जॉईन हो. चॅनलला जॉईन कर. दुपारी 1:15 वाजता आणि संध्याकाळी 6:15 वाजता असं लाईव्ह असतं. नक्की जॉईन हो. राजकुमार दादा म्हणतात नांदेड 16, यवतमाळ 16. वाव. राजकुमार दादांनी पूर्ण एक्सप्लेनेशन पण दिलं आहे. म्हणजे प्रत्येकी यवतमाळ आणि नांदेड यामध्ये 16 तालुके आहेत. राजकुमार दादा म्हणतात नांदेड 16 आणि यवतमाळ 16. अमित दादांचा मेसेज गेलाय. आदित्य दादा पुढचा प्रश्न. वैभव दादा म्हणतात डेली लोकसत्ता न्यूजपेपर वाचावा लागेलच का? हा, आता जी न्यू अपडेट आहे त्याच्यासाठी तुम्हाला न्यूजपेपर वगैरे डेली वाचायला पाहिजे. त्यावरच तुमचं जे आताचं नॉलेज आहे ते डिपेंड आहे. आणि जे म्हणतात ना की पहिलीपासून ते 12वीपर्यंतचा इतिहास भूगोल आहे तो पण वाचावा लागेल. मजू म्हणजे चला, ज्यांका मालवणी कळत नाही त्यांनी ही हाय इमोजी टाका आणि ज्यांका कळता त्यांनी ही इमोजी टाका. करा. पॉइंट कोणाला भेटला? आताचा पॉइंट भेटलाय SSBK. सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी कधी केली? आता मेन्स डिस्क्रिप्टिव्ह झाली आहे. असं कसं? आता म्हणजे वैभव दादा मला एवढं पण काही याच्यातलं माहिती नाही MPSCतली. फक्त मी एक माझा पण अभ्यास होईल आणि तुमचाही होईल म्हणून मी लाईव्हवर घेते प्रश्न असे. म्हणजे मी रोज शोधून प्रश्न घेत असते. वैभव दादा म्हणते आता मेन्स SSBK मध्ये बाबू भैया 1873. बरोबर आहे बाबू भैया. बाबू भैया तुमचं नाव का? 1 पॉइंट बाबू भैयाला. राजकुमार दादा म्हणते 1873. 14 सप्टेंबर 1873. व्हेरी गुड, व्हेरी गुड. राजकुमार दादा म्हणते 24 सप्टेंबर 1873. व्हेरी गुड. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. हरित क्रांतीचे जनक भारतात कोणास म्हटले जाते? अगो कसले कर्माचे प्रश्न विचारतोय मेले. गुगल करून उत्तर देऊ दे ना. निदान ते गुगल करताना माझा प्रश्न त्यांच्या कानावर पडेल. उत्तर ते बघतील, ते डोळ्यांना दिसेल, वाढेल ना थोडं तरी ज्ञान. कसंही करू दे. आणि काय चुकतंय तिथं गुगल केलं म्हणून? करू दे ना. नाही येत तर गुगल करू दे. 1 लाईन क्वेश्चन येते का? असे ऑप्शन येतात. ऑप्शन. आता ह्या प्रश्नांना ऑप्शन पण असतील. S स्वामीनाथन. ओके, S स्वामीनाथन. काटा के फेंक देंगे. काट के फेक देंगे. नाम चेंज कर दिया. येस, नाम चेंज कर दिया. कोकणची प्रीत्या केलं.
गुगल करून हे स्पीड दाखव, 1,00,000 फोन पे करतो. आणि अभ्यास असेल ना बैजू भैया, अभ्यास असेल तरच एवढी फास्ट आन्सर देतात रे. गुगल कधी करणार आणि उत्तर कधी देणार? हां, आन्सर दिलं आहे. एस स्वामीनाथन, डॉक्टर एस स्वामीनाथन असं आहे. राजकुमार दादानी आन्सर बरोबर दिला आहे. व्हेरी गुड राजकुमार दादा. सुरेश कुठपर्यंत आले आहे प्रश्न उत्तर? प्रश्न उत्तर आता संपत आले. आणि मेल्या नाही करशीत तर अरे नाही करशीत तर काय? विधानसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त किती असू शकते? हाय श्रद्धाताई. बेन्नोस दिलास, बेन्नोस दियास, बेन्नोस दियास. हाय श्रद्धाताई. अगो मिस्टरांनी फोन केलेली मी, तू सांगितलंस ना ती औषधं त्यांच्याकडे अवेलेबलच नाही होत. आणि दुसरी होती, दुसरी गोळी सांगितलंस त्याची गट्ट काहीतरी पूर्ण 30 गोळ्यांचा पाकिट घेऊ सांगितलं. इतक्या नाही मी खाऊचोय. 288. डॉक्टर शर्मा. माझी या प्रीती आला, प्रीत टळेना. व्हेरी गुड राजकुमार दादा. आन्सर आहे 500. व्हेरी गुड. अमित दादा मध्ये 543 नाही. स्पष्टीकरण सांगते. संविधानानुसार विधानसभेच्या सदस्य संख्या 60 पेक्षा कमी नसावी आणि 500 पेक्षा जास्त नसावी. जास्तीत जास्त 500 आणि कमीत कमी 60. बरोबर आहे, बरोबर. व्हेरी गुड. पटापटा कमेंट करा. आता मला जायचं आहे, संपवणार आहे लाईव्ह आता मी. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत कोणता वायू बाहेर सोडला जातो? प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत कोणता वायू बाहेर सोडला जातो? प्लीज मंडळी पटापटा लाईक करा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी. तुझी मी माझी प्रीत ही सनोशनी का आठवे. CO2. CO2 म्हणजे ऑक्सिजन ना? ऑक्सिजन. येस, व्हेरी गुड श्रद्धाताई. CO2 म्हणजे ऑक्सिजन ना? बैजू म्हणते चल बाय, मस्त चालला लाईव्ह. माझ्यामुळे किलेच नको, मगे येते माझ्या ओरिजिनल अकाउंटने. बाय लव फ्रॉम दोडा मार्ग. बाय बाय, किलेच नको. राजकुमार दादा म्हणतात ऑक्सिजन. कार्बन डायऑक्सिजन नाही, नुसतं ऑक्सिजन ग, नुसतं ऑक्सिजन. नुसतं कार्बन डायऑक्साईड नाही. नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन, हायड्रोजन. वनस्पती सूर्यप्रकाशात कार्बन डायऑक्साईड घेतात आणि ऑक्सिजन बाहेर सोडतात. कोण ऑक्सिजन बाहेर सोडतात ना? मग आन्सर इथं कोणी राजकुमार दादांनी दिलंय ऑक्सिजन. कार्बन डायऑक्साईड, झाडं कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात की ऑक्सिजन बाहेर सोडतात? ओ मॅडम, कार्बन डायऑक्साईड येतं, O2 येतं, ऑक्सिजन. पाऊस येतोय काय ग? रात्री नाही ऑक्सिजन सोडत. अरे मी रात्री विचारलंच नाहीये. प्रकाश असतो ना तेव्हा. काय रे पोरं ही.
नमस्कार मॅडम, आहे का ओळख? हो संदीप दादा, स्वागत आहे. मेली मास्तरीन O2 ऑक्सिजन, CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड. अरे माका काय येता? मी सायन्स वाला नाही रे बाबा, मी या कॉमर्स वाला असे. ओके, कार्बन डायऑक्साईड. ओके, मी आता SBC ला मार्क देते. बरोबर, तुम्हीच बरोबर, तुमचंच घोडो बरोबर. मूलभूत कर्तव्यांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने केला? 24 तास ऑक्सिजन देणारी वनस्पती पिंपळ. वा वा वा. जपान. हे जपान जपान काय सारखं सारखं जपान जपान? दरवाजा आपटतोय कसा? राजदादा, पाऊस येणार आहे. अरे रे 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 रे. तोपर्यंत तुम्ही एकमेकांना प्रश्न विचारा. मी आली, पाऊस येतोय बाहेर. सॉरी मंडळी, मंडळी सगळी गायब. हॅलो मंडळी. नमस्कार मंडळी. चला मंडळी, आता मी लाईव्ह संपवते. उद्या दुपारी भेटूया. बाय बाय. संदीप दादा म्हणते मी आहे ताई सायन्सवाला, पण बॅड लक, जॉब नाही भेटला, पण बिझनेस खूप सक्सेस झालो. दादा, बिझनेस म्हणतात ना सगळ्यात बेस्ट, चांगला, खरंच खूप छान आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या मनाचे राजे असता, जिथं तुमच्या हाताखाली खूप माणसं असतील. चला मंडळी, बाय बाय. लाईव्ह संपवते. सांगा पटापटा. अजून सांगायचंच आहे का? सांगायचंच आहे का उत्तर? आता मी सांगते, तुम्ही तुमची आन्सर द्या. सुरेश दादा म्हणतायत ताई गुड गुड, इंडियन आर्मी, बंदरा डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र. जय हिंद ताई. ओके, जय इंडियन आर्मी. राजकुमार दादा म्हणतात चौथ्या. आजचा लोकसत्ता पहा. इकडे कुठे भेटतंय लोकसत्ता? 6व्या क्रमांकावर आहे. ओके म्हणते. प्लीज मंडळी पटापटा लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सुरेश दादा डबल टॅप करा. चला मंडळी, लाईव्ह संपवते. उद्या आपण चांगल्या फ्रेश माइंडने भेटूया. माझ्यासमोर पेपर आहे. ओके ओके,
बाय SSBK. उद्या नक्की भेटूया, लाईव्ह झाल्यावर कन्फर्म करा. येस येस. बाय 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 एव्हरीवन. किती आले मार्क्स सांगते, मार्क्स सांगते. जनार्दन दादा 4 मार्क्स, राजकुमार दादा 5 मार्क्स, SSBK 10 मार्क्स आणि राजू दादा 1 मार्क. SSBK कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला भेटले 10 मार्क्स. चांगले मार्क मिळवलात, गुड मार्क्स. सगळी आन्सर जास्त दिलेत. आजचा प्रश्न विचारतोय चालू घडामोडींवर. नमस्कार ताई, 23 लाईक डन केलं आहे. थँक्यू दिलीप दादा. कसे आहात तुम्ही? कसे आहात? स्वागत आहे. 6व्या क्रमांकावर आहे. SSBK. आता मी लाईव्ह संपवते दादा. उद्या भेटूया 1:15 वाजता. तिथं आपल्याकडे 1.25 तास असतात. सो उद्या दुपारी 1:15 वाजता जॉईन व्हा चॅनलला आणि तिथं तुम्ही नक्की या. SSBK. राजकुमार दादा म्हणते बाय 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 बाय. राजकुमार दादा, SSBK आणि दिलीप दादा. माझा एक व्हिडिओ टाकलाय मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर ट्रोलिंगबद्दल, म्हणजे बॅड कमेंट्स येतात त्याच्यावर. नक्की पहा. गॉडफादर दादा म्हणते मी आलो मी आलो. गॉडफादर दादा स्वागत आहे तुमचं. बाबू भैया नाम है. ओके बाबू भैया, बाय बाय. कल आना बाबू भैया. आणि गॉडफादर दादा प्लीज माझा लॉंग व्हिडिओ पाहून मला कमेंट करून नक्कीच सांगा. दिलीप दादा मध्ये ताई मस्त मस्त. बाय बाय गॉडफादर, बाय बाय. राजकुमार दादा म्हणते मी बघितलं आहे ताई. थँक्यू राजकुमार दादा, थँक्यू. आणि जर तुमच्यात कोणी जर असेल की जे यूट्यूब वगैरे करतो, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बाय बाय.